नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिजन स्टडी या आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे। आज आपण CDPO या एक्झामसाठी महत्त्वाचा असणारा विषय मानसशास्त्र हा बघणार आहोत। या लेक्चरमध्ये आपण मानसशास्त्राचा सिलेबस अगदी व्यवस्थितपणे बघणार आहोत डिटेलमध्ये। मानसशास्त्र हा विषय CDPOच्या एक्झामसाठी खूप महत्त्वाचा आहे। गेल्या एक्झाममध्ये म्हणजेच 2016च्या एक्झाममध्ये या विषयावरती जवळजवळ 5 मार्काचे क्वेश्चन आले होते। त्यामुळे हा सब्जेक्ट थोडा व्हास्ट आहे। यामध्ये वेगवेगळे शब्द आहेत, संकल्पना आहेत, नवनवीन शास्त्रज्ञ आहेत, म्हणजे जे आपण आजपर्यंत शिकलेलो नाही आहोत। तर हे सगळे नवीन नवीन शब्द, संज्ञा आपल्याला या सब्जेक्टमधून लक्षात ठेवावे लागणार आहेत, कारण प्रश्न हे डायरेक्ट त्या संकल्पनेवरती येत असतात। चला तर मग आपण मानसशास्त्राच्या अभ्यासक्रमाविषयी माहिती घेऊयात। सगळ्यात पहिल्यांदा ढोबळमानाने एक फ्रेमवर्क मी सांगते की मानसशास्त्रामध्ये आपल्याला कोणकोणते टॉपिक शिकायचे आहेत आणि त्यानंतर आपण त्या टॉपिकमध्ये काय काय सब पॉइंट शिकायचे आहेत ते बघूयात। सगळ्यात पहिला टॉपिक जो आपल्याला शिकायचा आहे तो म्हणजे मानसशास्त्राची प्रस्तावना। दुसरा आहे मानसशास्त्रीय संशोधनाच्या पद्धती। तिसरा आहे मानवी वर्तनाचे आधार। चौथा टॉपिक आहे मानवी विकास। पाचवा आहे अवधान आणि संवेदन। सहावा आहे अध्ययन। सातवा मानवी स्मृती आणि आठवा प्रेरणा आणि भावना। आता सगळ्यात पहिला जो टॉपिक आहे मानसशास्त्राची प्रस्तावना, याच्यामध्ये आपण मानसशास्त्राच्या व्याख्या ज्या वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी दिलेल्या आहेत त्या बघणार आहोत। त्यानंतर यामध्ये दुसरा सब पॉइंट आहे तो म्हणजे मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या शाखा। याच्यामध्ये मग बोधात्मक मानसशास्त्र, जीवशास्त्रीय मानसशास्त्र, वैकासिक मानसशास्त्र, सामाजिक मानसशास्त्र, परिवेश मानसशास्त्र, आरोग्य मानसशास्त्र असे वेगवेगळ्या शाखा आहेत। त्यानंतर मानसशास्त्राचे सानिध्यकालीन परिदृश्य म्हणजे पर्स्पेक्टिव्ज। याच्यामध्ये वर्तनात्मक परिदृश्य, मनोविश्लेषणात्मक, बोधात्मक, जीवशास्त्रीय, मानवतावादी हे बघणार आहोत। त्यानंतर दैनंदिन जीवनातील मानसशास्त्र। दैनंदिन जीवनात आपण कुठे कुठे मानसशास्त्राचा यूज करतो, कुठे कुठे सायकोलॉजी वापरतो ते बघणार आहोत। त्यानंतर मानसशास्त्रज्ञांची कार्यक्षेत्रे, म्हणजे जे मानसशास्त्रज्ञ झालेले आहेत त्यांनी कुठल्या कुठल्या म्हणजे कुठल्या कुठल्या क्षेत्रांमध्ये कार्य केलेलं आहे ती वेगवेगळी क्षेत्र बघणार आहोत। मग त्यामध्ये आहे चिकित्सा मानसशास्त्र, सहमंत्रण मानसशास्त्र, लोकसमूह मानसशास्त्र, शैक्षणिक आणि संघटन। ठीक आहे, तर पहिल्या टॉपिकमध्ये आपण हे सगळं पाहणार आहोत। दुसऱ्या टॉपिकमध्ये मानसशास्त्राच्या संशोधनाच्या पद्धती बघणार आहोत। याच्यामध्ये मग सुरुवातीला आपण प्रस्तावना बघणार, त्यानंतर मानसशास्त्रीय संशोधन पद्धतीची ध्येये काय काय आहेत, म्हणजे संशोधन कशासाठी करायचं असतं, मग ते कसं कसं करायचं असतं, मग त्यासाठी कोणत्या पद्धती आहेत ते बघणार आहोत। म्हणजेच वर्णन करून, स्पष्टीकरण, पूर्वकथन, नियंत्रण, उपयोजन या काही त्या पद्धती आहेत। त्यानंतर प्रदत्त संकलनाच्या पद्धती म्हणजेच डाटा कलेक्शनच्या पद्धती। मानसशास्त्राचा अभ्यास करत असताना वेगवेगळ्या पद्धतीचा डाटा कलेक्ट करावा लागतो, कारण हा मनाचा किंवा वर्तनाचा अभ्यास असल्यामुळं वेगवेगळा डाटा कलेक्ट करून, वेगवेगळी माहिती घेऊन आपण त्यावरून निष्कर्ष काढत असतो। मग कोणत्या कोणत्या पद्धती आहेत, तर मग त्यामध्ये निरीक्षण पद्धती, प्रायोगिक पद्धती, सहसंबंध पद्धती, सर्वेक्षण पद्धती, वेगवेगळ्या मानसशास्त्रीय चाचण्या म्हणजे टेस्ट, त्यानंतर व्यक्ती अध्ययन पद्धती आणि प्रकल्प पद्धती, या वेगवेगळ्या पद्धती आपण या दुसऱ्या टॉपिकमध्ये बघणार आहोत। त्यानंतर आपण तिसरा टॉपिक जो बघणार आहोत तो म्हणजे मानवी वर्तनाचे आधार। आता या टॉपिकमध्ये आपण अनुवंशिकता, मग त्याच्यामध्ये क्रोमोझोम्स आणि जीन्स, त्याच्यामध्ये मग रंगमणी आणि गुणसूत्रे असं मराठीत त्याला आपण म्हणतो। त्यानंतर मध्यवर्ती चेतासंस्था, त्याच्यामध्ये मेंदू आणि मेरुरज्जू म्हणजे ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड, त्यानंतर अंतःस्रावी व्यवस्था, एंडोक्राइन सिस्टीम,
ह्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या ज्या ग्लँड्स आहेत, ग्रंथी आहेत, त्या आपण बघणार आहोत. पीयूषिका ग्रंथी म्हणजे पिट्युटरी ग्लँड, अवटु ग्रंथी, अधिवृक्क ग्रंथी म्हणजे ॲड्रिनल ग्लँड, जनन ग्रंथी म्हणजे गोनॅड्स, असे वेगवेगळ्या ग्रंथी त्या म्हणजे आपल्या मनावरती कशा कशा पद्धतीनं परिणाम करतात, आपल्या शरीरामध्ये मेंदूतून कुठले कुठले स्राव स्रवले जातात आणि त्याचा आपल्या मनावर किंवा आपल्या वर्तनावर कसा प्रभाव पडतो हे या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत. त्यामध्ये दुसरा पॉइंट आहे सामाजिक आणि सांस्कृतिक घटक. याच्यामध्ये व्यक्तीच्या जडणघडणीमध्ये कुटुंब, लोकसमूह, विश्वास, त्याचं लिंग, जात, अक्षमता या घटकांचा कसा कसा प्रभाव पडतो हे अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे तो म्हणजे समाजिकीकरण, सोशलायझेशन. मग याच्यामध्ये परसंस्कृती ग्रहण आणि नवसंस्कृती ग्रहण, परसंस्कृती ग्रहण आणि नवसंस्कृती ग्रहण या दोन टर्म्स आपण अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यानंतर चौथा जो धडा आहे तो म्हणजे मानवी विकास. आता यामध्ये मग आपण बघणार आहोत मानवी म्हणजे विकास म्हणजे काय, विकासाचा अर्थ आपण पहिल्यांदा बघणार आहोत. मग वाढ आणि विकासामध्ये काही फरक आहे का, तर ते सुद्धा आपण इथं बघणार आहोत डिटेलमध्ये. मग याच्यामध्ये विकासाचे जीवनकक्षा परिदृश्य म्हणजे पर्स्पेक्टिव्ह, डेव्हलपमेंटचे पर्स्पेक्टिव्ह वेगवेगळे जे आहेत ते बघणार आहोत. त्यानंतर काही व्याख्या बघणार आहोत, म्हणजे वाढ म्हणजे नेमकं काय, विकास म्हणजे काय, परिपक्वन म्हणजे काय आणि उत्क्रांती म्हणजे काय. त्यानंतर आपण बघणार आहोत विकासाची तत्वे म्हणजे प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट. त्यानंतर बघणार आहोत विकास प्रभावित करणारे घटक, विकासावर कुठल्या कुठल्या घटकांचा प्रभाव पडतो. मग त्याच्यामध्ये आनुवंशिकता आणि परिवेश, परिवेश म्हणजे इन्व्हायरमेंट म्हणजे त्या व्यक्तीच्या आजूबाजूचं वातावरण. त्यानंतर विकासाच्या अवस्था, हा पॉइंट खूप महत्वाचा आहे, याच्यावरती आहेत जसेच्या तसे प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात. मग याच्यामध्ये जन्मपूर्व अवस्था, मग ती कधीपासून कधीपर्यंत असते म्हणजे कुठल्या वर्षापासून कुठल्या वर्षापर्यंत हे विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी त्याच्यामध्ये कार्य केलेलं आहे ते लक्षात ठेवावं लागतं, वेगवेगळे प्रयोग आहेत तर हे लक्षात ठेवावं लागतं. जन्मपूर्व अवस्था, शैशवावस्था, बाल्यावस्था, कुमारावस्था, पूर्व प्रौढावस्था, मध्य प्रौढावस्था आणि उत्तर प्रौढावस्था. आणि त्याच्यानंतर मग विकासाचे संदर्भ, मग याच्यामध्ये परत आणि वेगवेगळ्या संकल्पना आहेत. याच्यामध्ये मग सूक्ष्म प्रणाली म्हणजे काय, मध्य प्रणाली, बहिप्रणाली, बृहद प्रणाली आणि कालप्रणाली हे आपण त्यावेळी बघणार आहोत. पाचवा टॉपिक जो आहे तो म्हणजे अवधान आणि संवेदन. याच्यामध्ये आपण अवधान आणि संवेदनाचं स्वरूप, अवधान म्हणजे नेमकं काय, संवेदन म्हणजे नेमकं काय आणि त्याचा मनावर कसा कसा परिणाम होतो तर हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये मग अवधानाच्या वेगवेगळ्या प्रक्रिया बघणार आहोत. निवडक अवधान, विभाजित अवधान, अवधान कक्षा, अवधान न्यूनता, अतिक्रिया विकृती. त्यानंतर संवेदन संघटनांची तत्वे म्हणजेच समीपतेचे तत्व, समानतेचे तत्व, निरंतरतेचे तत्व आणि लघुतेचे तत्व. ह्याच्यामध्ये अशी वेगवेगळी तत्व आहेत. मग ते काय आहे ते आपण तेव्हा बघणारच आहोत डिटेलमध्ये. त्याच्यानंतर भास म्हणजे नेमकं काय, मग भौमितिक भास म्हणजे काय आणि भासमान गती म्हणजे काय हे बघणार आहोत. आणि शेवटचा पॉइंट आहे संवेदनावर सामाजिक आणि सांस्कृतिक घटकांचा कसा कसा प्रभाव पडतो. मग याच्यामध्ये काही पॉइंट्स आहेत, म्हणजे भेदक परिचितता म्हणजे काय, उद्दीपक प्रमुखता म्हणजे काय, उद्दीपक म्हणजे स्टिम्युलाय किंवा स्टिम्युलस. त्यानंतर संवेदन अनुमान सवयी, तर हे डिटेलमध्ये आपण त्यामध्ये बघणार आहोत. पुढचा टॉपिक आहे अध्ययन. अध्ययन म्हणजे एखादी नवीन गोष्ट शिकणे, मग ती शिकत असताना आपण काय काय करत असतो, मग अध्ययनाचे स्वरूप कसं असतं, मग त्याच्या व्याख्या, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या शास्त्रज्ञांनी काम केले ते आपण बघणार आहोत. त्यानंतर अध्ययनाची वैशिष्ट्ये, त्यानंतर अभिजात आणि व्यापारक अभिसंधान. मग ह्याच्यामध्ये पॅव्लोव आणि स्किनर या दोन शास्त्रज्ञांचे प्रयोग आहेत, ते खूप महत्वाचे आहेत, ते लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आहे निरीक्षणात्मक अध्ययन, म्हणजे निरीक्षणातून आपण कसं कसं शिकतो, मग त्यासाठी कुठल्या कुठल्या पद्धती वापरतो, मग त्याच्यामध्ये आपण अनुकरण करून किंवा सामाजिक अध्ययन, प्रतिरूप अनुसरण हे त्यातले काही पॉइंट्स आहेत. त्यानंतर अध्ययनाची शैली, संबंधनात्मक शैली आणि विश्लेषणात्मक शैली. त्यानंतर अध्ययन अक्षमता, अध्ययन अक्षमतेची लक्षणं काय काय आहेत ते बघणार आहोत.
त्यानंतर 7वा टॉपिक आहे तो म्हणजे मानवी स्मृती. याच्यामध्ये मग स्मृती किंवा मेमरी, मग याच्यामध्ये स्मृतीचं स्वरूप, मग याच्यामध्ये स्मृतीची व्याख्या, तिच्या अवस्था, स्टेजेस, त्याच्यानंतर स्मृतीची संरचना, स्ट्रक्चर, मग त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. वेदनिक स्मृती म्हणजे सेन्सरी मेमरी, शॉर्ट टर्म मेमरी किंवा अल्पकालिक स्मृती, दीर्घकालिक स्मृती, शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म. त्यानंतर मग स्मृतीचे मापन, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टेस्ट आहेत. त्या आहेत प्रत्यावाहन, प्रत्याभिज्ञा, पुनरध्ययन, पुनर्रचना अशा. त्यानंतर आहे विस्मरण किंवा फॉरगेटिंग, मग त्याच्यामध्ये एबिंगहॉस या शास्त्रज्ञांनी दिलेला विस्मरणाचा वक्र, ठीक आहे, एबिंगहॉस कर्व असं त्याला म्हणतात, किंवा मग स्मृतिशेष ऱ्हास, व्यत्यय, प्रत्यानयन अपयश, हे पॉइंट आपण त्यात बघणार आहोत. त्यानंतर स्मृती सुधारायची कशी, त्यासाठी वेगवेगळ्या मेथड्स, मग त्याच्यामध्ये शब्दसूचक पद्धती, बिंदुपद पद्धती, खंडीकरण पद्धती, प्रथम अक्षर तंत्र, व्यत्यय न्यूनीकरण, असे वेगवेगळ्या पद्धती बघणार आहोत. त्यानंतर शेवटचा टॉपिक आहे तो म्हणजे प्रेरणा आणि भावना. याच्यामध्ये मग प्रेरणेचं स्वरूप काय आहे, प्रेरणा चक्र कसं असतं, किंवा प्रेरणांचे वेगवेगळे प्रकार, मग त्याच्यामध्ये जीवशास्त्रीय, मनोसामाजिक प्रेरणा. त्यानंतर मॅस्लो या शास्त्रज्ञाची गरजांची अधिश्रेणी. त्यानंतर भावनेचे स्वरूप, मग भावनेची व्याख्या आणि प्लुटचिक या शास्त्रज्ञांनी दिलेले भावनांचे प्रकार. त्यानंतर भावनांची अभिव्यक्ती, संस्कृती आणि भावनांची अभिव्यक्ती, संस्कृती आणि भावनिक नामपत्रण. त्यानंतर धनात्मक भावनावर्धन, मग याच्यामध्ये व्यक्तिमत्व गुणविशेष, धनात्मक अर्थ, गुणात्मक संबंधन, कार्यमग्नता, विश्वास, धनात्मक अर्थविवरण, हे सगळे पॉइंट आपण बघणार आहोत. आता मला नक्कीच असं वाटतं की तुम्हाला हे सगळं ऐकल्यानंतर सगळं नवीन वाटत असणार, कारण यामध्ये खूप अवघड आणि नवीन शब्द आहेत. पण मी मुद्दामच इथं फक्त मराठीमध्ये विश्लेषण घेतलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही याचं इंग्लिश ट्रान्सलेशन ऐकाल आणि मग ते शब्द लक्षात ठेवाल तेव्हा तुम्हाला हे नक्कीच सोपं वाटेल. हा विषय अतिशय सोपा आहे, फक्त ते स्पेसिफिक वर्ड जे आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आपण अगदी डिटेलमध्ये या विषयाचा अभ्यास करूयात. आणि हा विषय फक्त आपल्या एक्झामसाठीच महत्वाचा नाही, तर आपण अभ्यास करताना सुद्धा मेंदूमध्ये कशा कशा पद्धतीनं वेगवेगळे आपण म्हणजे गोष्टी साठवत असतो, त्याच्यावर प्रक्रिया करत असतो आणि मग एक्झाममध्ये आपण कशा कशा पद्धतीनं आठवत असतो, मग ही सगळी प्रोसेस आपण इथे शिकणार आहोत. मेंदूमध्ये कशा कशा प्रक्रिया होतात किंवा आपल्या शरीरावर, भावनांवर कशा कशा पद्धतीनं आपण नियंत्रण ठेवू शकतो किंवा ती प्रोसेस कशी होते हे आपण या विषयामध्ये अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळं अभ्यासाबरोबरच, परीक्षेच्या बरोबरच अभ्यासासाठी सुद्धा हा विषय तुम्हाला खूप महत्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आपण नेक्स्ट लेक्चर पासून, पहिल्या धड्यापासून आपण सुरुवात करूयात. ठीक आहे, धन्यवाद.